चाललेले आहेत. आपण फॉर्म भरून आलेले आहात. आपल्याला काय सांगायचं आहे आता ह्या क्षणी? या मातीने आमच्या राणे कुटुंबावर अनेक वर्षांपासून आशीर्वाद ठेवलेला आहे. नितेशची टर्म आणि मला 2 लोकसभा पराभवानंतर विधानसभेची तिकीट मिळालेली आहे आणि म्हणून मी पक्षाचा महायुतीच्या सगळ्या नेत्यांचा, खास करून मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा, फडणवीस साहेबांचा मी मनापासून आभारी आहे. त्यांनी मला आणि नितेश राणे यांना तिसऱ्यांदा जनतेची सेवा करण्याची संधी दिली. ठीक आहे साहेब, आपला तर आपला विजय निश्चित आहे म्हटलं जात आहे, तसंच नितेश राणेंचाही विजय निश्चित आहे. आपल्याला काय वाटतं? तिन्ही विधानसभांसंदर्भात आपल्याला काय वाटतं? जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी ही आमची प्रामाणिक मागणी आहे आणि आम्ही जनतेला विनंती करतोय. आमच्या कामाच्या जीवावर आम्ही मतं मागतोय. कुठलाही वेगळा अजेंडा नाही, टीका नाही. फक्त आम्ही जी कामं केली, जी 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये सन्माननीय शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि त्यानंतर जी कामं झाली 2.5 वर्षात, त्या जीवावरच आम्ही लोकांकडून मतं मागतोय. आणि मला खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3च्या 3 महायुतीच्या सीट निवडून येतील. हे आहेत आपल्यासोबत निलेश राणे आणि यांनी अर्ज आपला दाखल केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3ही जागा ज्या आहेत या युतीच्या येणार आहेत, त्याबद्दल त्यांना 100% खात्री आहे, अशी त्यांनी आता खात्री व्यक्त केलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.